नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम इयत्ता 9वी व इयत्ता 10वी मेकॅनिकल टेक्नॉलॉजी व इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या शीट मेटल या विषयाच्या व्हिडिओ ट्युटोरियल्समध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शीट मेटल प्रोडक्ट्स, शेप्स अँड ड्रॉइंग या घटकाची या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्री-एसएससी व्होकेशनल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मेकॅनिकल टेक्नॉलॉजी व इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या विविध विषयांचे व्हिडिओ ट्युटोरियल्स या चॅनलच्या मार्फत सादर करण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलला आपण प्रथमतः भेट देत असाल तर चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून शेअर करावं. विद्यार्थी मित्रांनो, ह्या घटकामध्ये आपण शीट मेटल प्रोडक्ट्स, शेप्स अँड ड्रॉइंग या बद्दलची माहिती पाहणार आहोत. या घटकाचा उद्देश काय आहे? शीट मेटल मधील आपल्याला आकार ओळखायचे आहेत व त्यांची 2D ड्रॉइंग समजून घ्यायची आहे आणि आकृत्या ह्या कशा काढायच्या हे पाहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक काळात धातू पत्र्यांचा वापर ऑटोमोबाईल मध्ये बॉडी बनवणे, फनेल बनवणे तसेच स्वयंपाकघरातील वेगवेगळ्या आकारांची साधने व वस्तू बनवल्या जातात. म्हणजे आपल्याला धातू पत्र्याचा वापर करून ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये गाड्यांची बॉडी बनवणे, फनेल बनवणे तसेच स्वयंपाकघरातील इतर साधने हे आपल्याला या शीट मेटलच्या माध्यमातून बनवता येतात. या वस्तू बनवताना पत्र्यावर आता वस्तू ज्यावेळेस बनवल्या जाते शीट मेटलच्या सहाय्यानं, तर त्यावेळेस त्या शीटवरती कोणकोणत्या क्रिया केल्या जातात? तर शीटवरती क्रिया ह्या सुरुवातीला कटिंग करतात, नंतर बेंडिंग करतात व इतर शीट मेटल क्रिया त्यामध्ये डाय व पंचचा वापर करून त्या शीटला वेगवेगळा आकार ह्या देता येतो. त्यासाठी त्या वस्तूंचे मशीन वर ड्रॉइंग नुसार शीटला आकार देण्यासाठी जिग फिक्चरचा वापर केला जातो. म्हणजे जिग फिक्चरच्या सहाय्याने त्या शीटला विशिष्टाचा आकार देण्यासाठी, ड्रॉइंग नुसार विशिष्टाचा आकार देण्यासाठी आणि त्यामुळे एकापेक्षा जास्त उत्पादन त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये किंवा त्या कारखान्यामध्ये करायचं असेल तर ह्या जिग फिक्चरचा वापर करून ते केलं जातं. याचे उदाहरण म्हणजे शीट मेटल पासून बॉक्स बनवण्याची कृती पुढील प्रमाणे आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही बहुभुजाकृती आहेत. त्या बहुभुजाकृती ह्या शीट मेटलवरती कशा त्याचे आलेखन करायचं हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये बहुभुजाकृती पंचकोन आहे, षटकोन आहे, अष्टकोन आहे. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपल्याला या आकृतीच्या माध्यमातून पंचकोन, षटकोन, सप्तकोन आणि अष्टकोन आणि असे विविध बहुभुजाकृती या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता त्यामध्ये प्रकार पहिला, आता आपल्याला या ठिकाणी पहा, तुम्हाला आकृतीमध्ये लक्षात येऊन जाईल, आपल्याला हा षटकोन काढायचा आहे. पण षटकोन काढण्यासाठी आपल्याला फक्त आतील कोनाचा वापर करायचा. तर आतील कोनाचा वापर कशा पद्धतीने करायचा? तर आतील कोन बहुभुजाकृती काढण्यासाठी पुढील सूत्राचा आपल्याला या ठिकाणी वापर करावा लागतो. आपण षटकोन काढणार आहोत तर त्यासाठी एक सूत्र आहे, φ = 180 - 360 डिग्री भागिले 9. n म्हणजे काय? या ठिकाणी n म्हणजे बहुभुजाकृतीच्या असलेल्या बाजू. आता आपण या ठिकाणी षटकोन काढणार आहोत म्हणजे n बरोबर किती राहील? 6 राहील. तर आपण या ठिकाणी फॉर्म्युलामध्ये टाकून देऊ. φ = 180 अंश वजा 360 अंश भागिले 6. 6 ही आपल्या षटकोनी बहुभुजाकृतीची बाजू आहे. तर आपल्याला त्या ठिकाणी ती आकृती काढण्यासाठी आपल्याला 120 अंशाचा कोन आपल्याला या ठिकाणी काढावा लागेल. अशा पद्धतीने आपल्याला ही षटकोनी बहुभुजाकृती ही ह्या आतील कोनाच्या माध्यमातून काढता येते. आता बाहेरील कोन, एखाद्या बहुभुजाकृती आपल्याला बाहेरील कोनाच्या माध्यमातून काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अजून एक फॉर्म्युला आहे, φ = 360 अंश भागिले n. n या ठिकाणी काय आहे? बहुभुजाकृतीच्या असलेल्या बाजू. जी आपल्याला बहुभुजाकृती काढायची, या ठिकाणी आपण अष्टकोन काढणार आहोत. तर अष्टकोनाला 8 बाजू असतात आणि 8 बाजू म्हणजे या ठिकाणी n. तर आपण त्या ठिकाणी त्या फॉर्म्युल्यामध्ये आपण व्हॅल्यू टाकू. 360 अंश भागिले 8 बरोबर 45 अंश. म्हणजे आपल्याला ही बाजू आणि ही बाजू मधील जो अंतर आहे ते आपल्याला या ठिकाणी 45 अंशाचा कोन काढून आपल्याला ही बहुभुजाकृती ही काढता येते. तिसरा प्रकार आहे
बहुभुजाकृतीच्या बाजूची लांबी, आता या ठिकाणी बाजूची लांबी, समोरील कोणामधील अंतर, आता हा कोन आणि हा कोन या दोन कोणामधील अंतर आणि समोरील बाजू मधील अंतर, ही बाजू आणि ही बाजू, समोरासमोरील ज्या बाजू ह्या दोन बाजू मधील अंतर, याच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला ही बहुभुजाकृती ही काढता येते. आता विद्यार्थी, आता प्रकार दुसरा, आता यामध्ये नियमित बहुभुजाकृती आहे. ही जी आकृती आहे ही नियमित बहुभुजाकृतीची. विद्यार्थी मित्रांनो, या नियमित बहुभुजाकृतीचा स्वतंत्र व्हिडिओ आपण इंजिनिअरिंग ड्रॉइंग या प्लेलिस्ट मध्ये जाऊन पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम ए आणि बी ही आपल्याला बाजू दिलेली आहे. ही बाजू म्हणजे आपल्या बहुभुजाकृतीची एक बाजू आहे. ह्या बाजूच्या साह्यानं आपल्याला या ठिकाणी बहुभुजाकृती काढायची. आपण ही आकृती कशी काढायची समजावून घेऊ. आता ए बी ही आपण एक बहुभुजाकृतीची बाजू घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, ए बी एवढं आपल्या अंतर मोजून कंपास मध्ये अंतर घेऊन त्या ठिकाणी आपल्याला ए डी एसी एसी हे अंतर वर एक रेष काढायची. ती रेष ही आपल्या ए बी रेषेला काटकोन करणारी असेल. हे काढल्यानंतर आपल्याला नंतर काय करायचं, ए बी एवढं अंतर आपल्या कंपास मध्ये घ्यायचं. ए बिंदूवरती कंपासचं टोक ठेवायचं आणि बी बिंदू पासून सी बिंदू पर्यंत एक कंस काढायचा. हा कंस काढल्यानंतर हा आपला बीसी हा एक कंस झाला आणि बीसी ही एक रेषा आपण या ठिकाणी रेषे सहाय्याने जोडून घ्यायची. आता पहा नंतर काय करायचं, ए बी ही जी रेषा आहे ह्या रेषेला आपल्याला दुभागायचं. दुभागण्यासाठी आपण याच्यापूर्वी आपण अभियांत्रिकी चित्रकलेचे व्हिडिओ पाहिले असतील, नसेल पाहिले तर आपण प्लेलिस्ट मध्ये जाऊन ते पाहू शकता. या ए बी रेषेच्या अर्ध्यापेक्षा जास्त अंतर आपल्या कंपास मध्ये घ्यायचं. रेषेच्या वरच्या बाजूने चॉप मारायचा, रेषेच्या खालच्या बाजूने चॉप मारायचा. तेवढंच अंतर कायम ठेवायचं. ब बिंदूवरती टोक ठेवायचं, बी बिंदूवरती टोक ठेवायचं. रेषेच्या वरच्या बाजूला चॉप मारायचा, रेषेच्या खालच्या बाजूला चॉप मारायचा. जे दोन बिंदू येणार आहेत ते बिंदू आपण या रेषेच्या माध्यमातून म्हणजे ई एफ या रेषेच्या माध्यमातून आपण जोडून घेतले. यानंतर काय करायचं, बीसी हा कंस आणि बीसी ही रेषा जी ह्या ई एफ रेषेला छेदल त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी रेषा छेदते त्या ठिकाणी आपल्याला एक बिंदूला नाव द्यायचं 4 नंबरचा बिंदू. आणि बीसी हा कंस ज्या ठिकाणी ह्या रेषेला छेदतो त्या बिंदूला नाव द्यायचं 6 नंबरचा बिंदू. आपल्याला 6 नंबर आणि 4 नंबर हे दोन बिंदू मिळाले. आता आपल्याला या ठिकाणी 5 नंबरचा बिंदू काढायचा. तर त्यासाठी आपल्याला जो 4 नंबर आणि 6 नंबर मधील जे अंतर आहे, जो रेषाखंड आहे, तो रेषाखंड आपल्याला परत दुभागायचा. म्हणजे परत अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन दोन्ही बाजूंना रेषेच्या हे चॉप मारून आपल्याला ते दोन बिंदू जोडून हे 5 नंबरचा बिंदू आपल्याला या ठिकाणी तयार करता येतो. यानंतर आपल्याला काय करायचं, त्यानंतर 4 नंबर बिंदू ते 5 नंबर बिंदू एवढं अंतर आपल्या कंपास मध्ये घ्यायचं आणि 6 नंबर पासून ह्या दुभागलेल्या रेषेवरती आपल्याला जेवढे बहुभुजाकृती काढणं अपेक्षित आहे तेवढे बिंदू आपल्याला वरती घ्यायचे आणि आकृती पूर्ण करायची. आता आपण ह्याच बहुभुजाकृतीच्या माध्यमातून पंचकोन कसा काढायचा हे पाहूया. आपल्याला ए बी रेषा दिलेली आहे. ह्या ए बी रेषेच्या माध्यमातून आपण इथपर्यंत स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे, कसं आलेलं आहे. 4 नंबर बिंदू कसा आलेला आहे, 5 नंबर बिंदू कसा आलेला आहे, 6 नंबर बिंदू. आता या ठिकाणी आपल्याला 5 पंचकोन काढायचा. पंचकोन काढण्यासाठी 5 नंबर बिंदू ते ए बिंदू 5 नंबर बिंदू ते ए बिंदू एवढं अंतर आपल्या कंपास मध्ये घ्यायचं. 5 नंबर बिंदूवरती टोक ठेवायचं आणि ए पासून आपण एक वर्तुळ काढायचं. हे पूर्ण वर्तुळ काढून घ्यायचं. वर्तुळ काढून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्या बहुभुजाकृतीची म्हणजे पंचकोनाची आपल्याला बाजू दिलेली ए बी. मग परत आपल्या कंपास मध्ये ए बी एवढं अंतर घ्यायचं. ए बिंदूवरती टोक ठेवायचं आणि आपण जो काढलेला वर्तुळ आहे त्या वर्तुळावरती चॉप मारायचा. हा आपण चॉप मारला तर या ठिकाणी आपल्याला डी बिंदू मिळाला. परत चॉप मारला, जी बिंदू मिळाला. बी बिंदूवरती टोक ठेवा, परत वर्तुळाच्या परिघावरती चॉप मारा, याची बिंदू मिळाला आणि परत चॉप मारा, जो आपला जी बिंदू मिळाला त्या जी बिंदूला आपलं कंपासचा चॉप या ठिकाणी मॅच होईल आणि जे बिंदू आपले तयार झाले ते आपण रेषे सहाय्याने जोडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी हा पंचकोन तयार झालेला दिसत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पंचकोन कसा काढायचा ते पाहिलं.
आता या ठिकाणी नियमित षटकोन कसा काढायचा? तर नियमित षटकोन काढण्यासाठी आपल्याला 6 नंबर बिंदू ते ए बिंदू एवढं अंतर आपल्या कंपासमध्ये घ्यायचं. 6 नंबर बिंदू ते अ बिंदू एवढं अंतर आपल्या कंपासमध्ये घ्यायचं. 6 नंबर बिंदूवरती टोक ठेवायचं. 6 नंबर बिंदूवरती कंपासचं टोक ठेवून पूर्ण वर्तुळ काढून घ्यायचं. हे जे दिसायला वर्तुळ हे पूर्ण वर्तुळ काढून घ्यायचं. वर्तुळ काढून घेतल्यानंतर आपल्याला त्या षटकोनी बहुभुजाकृतीची एक बाजू दिलेली आहे ए बी. नंतर मग कंपासमध्ये ए बी एवढं अंतर घ्यायचं आणि ए बिंदू पासून त्या वर्तुळाच्या परिघावर चॉप मारायचे. या ठिकाणी चॉप मारला जे नंबरचा बिंदू मिळाला. त्यानंतर इथं टोक ठेवलं, चॉप मारला के नंबरचा बिंदू मिळाला. त्यानंतर बी बिंदू पासून परत चॉप मारायचे. बी बिंदूवर टोक ठेवायचं, वर्तुळाच्या परिघावर चॉप मारायचा. चॉप मारला, आय बिंदू आपल्याला मिळाला. परत चॉप मारला, एल बिंदू मिळाला. आणि हे सर्व बिंदू आपण ज्यावेळेस जोडू त्यावेळेस आपल्याला ह्या ठिकाणी नियमित बहुभुजाकृती म्हणजे षटकोन हा या ठिकाणी तयार झालेला दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शीट मेटल प्रोडक्ट शेप अँड ड्रॉइंग याबद्दलची आपण माहिती पाहिली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या तंत्र विषयाच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.